Hello friends, welcome you all on CS Academy channel. I am back again with HTML series. This one is our lecture number 11. In this video we are going to learn the important tags of HTML. This one is a part second of HTML. That is आधीच्या व्हिडिओमध्ये आपण काय कव्हर केलेलं होतं की एक एक्झाम्पल लिस्टचं कव्हर केलं होतं आणि इन दिस व्हिडिओ वी आर गोइंग टू लर्न important tags of HTML. We already saw the some important tags of HTML in part 1. I think it is a lecture number 4 or 5th. Okay, so let's start our today's video. IMP tags of HTML. First tag is P tag. पहिले टॅग P tag आहेत. या P tagचं नाव आहे पॅरेग्राफ टॅग. ओके, प्रत्येक टॅग आपण एक्झिक्यूट करून बघणार आहे की जेणेकरून तुम्हाला तो लवकरात लवकर कळेल. सो फर्स्ट टॅग इज अ पॅरेग्राफ टॅग. जसं आपण बघतो वेबसाईटवर पॅरेग्राफ्स आपण लिहितो, तर पॅरेग्राफ लिहिण्यासाठी आपल्याला टॅग यूज करावा लागतो P टॅग. ओके, सो चला आपण जाऊ आपल्या सबलाईम टेक्स्टवर. दिस वन इज अवर सबलाईम टेक्स्ट विंडो अँड नाव आय एम गोइंग टू इरेज दिस यस्टरडेज डिलीट. ओके, नेक्स्ट आता आपण फ्रेश प्रोग्राम सुरू करू. आपल्याला पॅरेग्राफ टॅग बघायचा आहे की ॲक्च्युअली तो कसा परफॉर्म होईल. ओके, सर HTML, दिस वन इज अवर स्ट्रक्चर ऑफ HTML, बेसिक स्ट्रक्चर ऑफ HTML. टुडेज टायटल इज IMP tags of HTML. ओके, IMP tags of HTML. देन बॉडीमध्ये आलो. बॉडीमध्ये आल्यानंतर फर्स्ट टॅग आपल्याला पॅरेग्राफ लिहायचा आहे, तर सो आपण एखादं हेडिंग त्या पॅरेग्राफला देऊ. सो H1 इज अवर हेडिंग टॅग. H1 इज अवर हेडिंग टॅग. तुम्हाला आधीपासून सांगत आली की सगळ्यात मोठा जर हेडिंग द्यायचा असेल तर H1 आणि सगळ्यात छोटा द्यायचा असेल तर H6. म्हणजे H1 सगळ्यात मोठा, त्यापेक्षा कमी H2, त्यापेक्षा कमी H3, त्यापेक्षा कमी H4, असं H6पर्यंत आपले 6 हेडिंग टॅग्स आहे. सो नाव वी आर गोइंग टू यूज द H1 टॅग. ओके, पॅरेग्राफ आपण इथे लिहू, सॉरी पॅरेग्राफ टॅग. ओके, आपल्याला पॅरेग्राफ लिहायचं आहे, तर मग हेडिंग काय देऊ आपण, पॅरेग्राफ टॅग. बरोबर, मग आपल्याला पॅरेग्राफ इथे लिहायचं आहे. तर आपल्याला सिम्पली काय करायचं आहे, स्टार्टिंग टॅग आणि एंडिंग टॅग. पॅरेग्राफ टॅगला सुद्धा काय आहे, स्टार्टिंग टॅग आणि एंडिंग टॅग आहे. चला मग पॅरेग्राफ टॅग इथे लिहिलेला आहे. तर कोणता पण आपण पॅरेग्राफ याच्यामध्ये लिहिला तर तो बरोबर फॉर्मॅटिंग करून आपल्याला विंडो ब्राउझरवर आपल्याला दिसेल. सो लॉरेम, बघा हा झाला पॅरेग्राफ. मी एक पॅरेग्राफ इथे डमी पॅरेग्राफ आहे, तर डमी पॅरेग्राफ मी इथे लिहिलेला आहे. आपल्याला हा एक्झिक्यूट करून दाखवायचं आहे. तर राईट क्लिक, ओपन इन ब्राउझर. ओके, सॉरी, हां, ओके, रिफ्रेश केल्यानंतर दिस वन इज अवर पॅरेग्राफ. आपण पहिले H1 टॅग लिहिलं, तर सो बिकॉज ऑफ दॅट H1 टॅग वी गॉट हिअर टायटल. ओके, आपल्याला इथे टायटल मिळालेलं आहे आणि दिस वन इज अवर पॅरेग्राफ. हा पॅरेग्राफ आपल्याला का मिळाला, कारण की आपण त्याला पॅरेग्राफ टॅगमध्ये लिहिलं. सो आपल्याला हा बरोबर फॉर्मॅटिंगमध्ये मिळाला. बघा, फॉर्मॅटिंग मिळाला. सो दिस वन इज अवर पॅरेग्राफ टॅग. नेक्स्ट टॅग इज ब्रेक टॅग. जर आपण एकाखाली एक गोष्ट लिहायची आहे आपल्याला, जर समजा आपण ब्रेक टॅग आता शिकतो आहे, आता ही ओळ आपण लिहिलेली आहे, फर्स्ट लाईन आपण लिहिलेली आहे. या फर्स्ट लाईनला जर आपल्याला ब्रेक करायचं आहे आणि या कॉन्सेक्च्युअरपासून आपल्याला ओळ खाली पाहिजे, बरोबर, तर त्याला तिथून त्या ओळीला जर आपल्याला ब्रेक करायचं आहे, सो वी यूज्ड ब्रेक टॅग. जर आपण या ठिकाणी ब्रेक टॅग लावला, आणि मला एक गोष्ट सांगायची आहे की ब्रेक टॅगमध्ये स्टार्टिंग टॅग आणि एंडिंग टॅग असं काहीही नाही. ब्रेक टॅग हा सिंगल टॅग आहे. दिस वन इज नॉट अ पेअर टॅग. ओके, ब्रेक टॅग हा सिंगल टॅग आहे, त्याला एंडिंग टॅग नाही, त्याची पेअर टॅग नाही. ओके, तर आपण इथे ब्रेक लावलेला आहे. ओके, मग आता ही ओळ काय होईल, खाली येईल. चला रन करून पाहू ब्राउझरवर, रिफ्रेश. ओके, बघा पहिल्यांदा आपल्याला काय दिसत होती, पूर्ण ओळ दिसत होती वरच्या याच्यामध्ये. तर आता आपल्याला काय दिसतं आहे, फक्त
इथपर्यंत दिसतं आहे आणि इथून कुठे आलं, नेक्स्ट लाईनमध्ये आलेलो आहे आपण, नेक्स्ट लाईनमध्ये आलो, बरोबर. सो दिस वन इज अ ब्रेक टॅग. इम्पॉर्टन्स ऑफ ब्रेक टॅग कळलं, ओके. त्याच्यानंतर पॅरेग्राफ टॅग कळलेला आहे. नेक्स्ट वन इज अ मार्क्यू टॅग. नेक्स्ट वन इज अ मार्क्यू टॅग. अँड मार्क्यू टॅग इज ऑल्सो कॉल्ड एज अ स्क्रोलिंग टॅग. जसं आपण एखाद्या वेबसाईटवर वगैरे बघतो की एक इम्पॉर्टंट नोटीस चालली असेल, म्हणजे आपल्याला जर एखाद्या एक्झामिनेशनच्या किंवा आपल्या ऑफिशियल वेबसाईट्सवर जर पाहिलं तर नोटीस चाललेली असते बघा कधी कधी की ॲडमिशन डेट्स आर और फॉर्म फिलिंग डेट्स आर, म्हणजे जसे स्क्रोल होत असते. तर ते स्क्रोल कशामुळे होते, तर या मार्क्यू टॅगमुळे. जेव्हा आपण त्या एखाद्या गोष्टीला मार्क्यू टॅग लावतो तर ती गोष्ट आपल्या पेजवर काय होते, स्क्रोल होते. स्क्रोल कुठून होते, राईट टू लेफ्ट स्क्रोलिंग असतं, म्हणजे बरोबर राईट हँडकडून तो लेफ्ट हँडकडे स्क्रोल होतो. तर आता ते कसं होतं आपण बघू. आपल्या पॅरेग्राफ टॅगमध्येच आपण काय करू, हेडिंगच्या खाली एक नोटीस देऊ आपले की मार्क्यू ॲडमिशन डेट्स देऊ आपण, ओके. ओके, तर मग हा आता मार्क्यू टॅग झाला. तर आपल्याला काय दिसेल, हे जो ॲडमिशन डेट स्क्रोलिंग होईल तर ते कुठून होईल, राईट टू लेफ्ट, ओके. सो आपण त्याला सेव्ह केलं, ब्राउझरवर गेलो, रिफ्रेश, ओके. आता बघा बरोबर पॅरेग्राफच्या खाली ॲडमिशन डेट्स क्लोजिंग ऑन 23 सप्टेंबर, ॲडमिशन डेट क्लोजिंग ऑन 23 सप्टेंबर, ही जी लाईन आहे ही काय झाली, स्क्रोल होत आहे आणि कंटिन्यू स्क्रोल होत राहील जोपर्यंत आपण त्याला थांबवणार नाही किंवा ती मार्क्यू टॅग आपण आपल्या कोडिंगमधून काढून टाकणार नाही, तोपर्यंत हा काय होत राहील, स्क्रोल होत राहील, ओके. म्हणजे आता तुम्हाला कन्सेप्ट कळाली की स्क्रोलिंग आपल्याला जे दिसतं कोणत्याही वेबसाईटवर, कोणत्याही ऑफिशियल वेबसाईटवर, म्हणजे बहुतेक आपल्याला ऑफिशियल वेबसाईटवर दिसते, कुठेही आपण वापरू शकतो. पण मोस्टली तुम्हाला मी सांगते की ॲडमिशन्स किंवा आपण फॉर्म फिलिंग किंवा आपण एखाद्या एक्झामचा फॉर्म भरतो तर त्याच्यासाठी इम्पॉर्टंट डेट्स दिलेले असतात, तर त्याच्यासाठी स्क्रोल होतं, तर ते स्क्रोलिंग टॅग कोणता यूज करतात, हा मार्क्यू टॅग यूज करतात, ओके. दिस वन इज अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट टॅग, ओके. परीक्षेमध्ये तुम्हाला याच्यावर थोडंसं लिहायला पण येऊ शकतं की व्हॉट इज मार्क्यू टॅग अँड राईट डाऊन अ शॉर्ट नोट ऑन मार्क्यू टॅग, ओके. विचारलं जाऊ शकते 2 ते 3 मार्कांसाठी शॉर्ट नोट येऊ शकते, पॅरेग्राफ टॅगवर येऊ शकते, किंवा हे जे 4-5 टॅग्स आहेत, हे 4-5 टॅग्स मिळून तुम्हाला एखादा पॅरेग्राफ लिहायला लावू शकतात, किंवा 5 मार्कांसाठी 3 टॅग्स लिहा, असं पण काही विचारल्या जाऊ शकते. जसं मार्क्यू टॅग तुम्हाला 2003 मार्चच्या 2003, 2007 आणि 2008मध्ये मार्क्यू टॅगवर शॉर्ट नोट विचारलेली आहे. तर मग आता आपण नेक्स्ट टॅग बघू. आपला नेक्स्ट टॅग कोणता आहे, नेक्स्ट टॅग आहे फॉन्ट टॅग. फॉन्ट टॅग, तर याच्यामध्ये फॉन्ट म्हणजे काय, टेक्स्टला आपण जो फॉन्ट लावतो, कलर लावतो, फॉन्टची साईज आता आपण जर बघितलं तर पॅरेग्राफमध्ये एक त्याची साईज फिक्स आहे. जर आपण पॅरेग्राफ टॅग लावला तर पॅरेग्राफ टॅगमध्ये त्या टेक्स्टची साईज फिक्स आहे. जर आपण H1 टॅग, हेडिंग टॅग लावला तर त्याची साईज फिक्स आहे. पण एखादा जर आपण रँडम टेक्स्ट घेतला आणि आपल्याला जर आपल्या मनाने त्याची साईज जर वाढवायची आहे, आपल्या मनाने त्याला जर इफेक्ट द्यायचे आहेत, आपल्या मनाने जर त्याला कलर द्यायचा आहे, तर आपण कोणता टॅग यूज करतो, हा फॉन्ट टॅग यूज करतो. हा फॉन्ट टॅग व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट फॉर दिस, ओके. नाव आपण यूज करू त्याला, आपण फॉन्ट टॅगला खाली यूज करतो मी, हां याच ठिकाणी, ओके. इथे मी लावते फॉन्ट टॅग. फॉन्ट टॅग यूज केला आपण या पॅरेग्राफच्या खाली. मग इथे लिहिलं आपण CS अकॅडमी फॉर, ओके. हां, या फॉन्ट लिहिलेला आहे. आता सुरुवातीला हा फॉन्ट जर आपल्याला याच्यामध्ये काही दिसणार नाही, कारण काय आपण याला ॲट्रिब्यूट्स दिले, रिफ्रेश केलं, हां काही दिसणार नाही. जसं आपल्याला पॅरेग्राफ दिसतोय तसंच हा फॉन्ट टॅगमध्ये जो टेक्स्ट लिहिला आहे तो आपल्याला डिस्प्ले होईल. बट जेव्हा आपण याला ॲट्रिब्यूट्स देऊ, त्या ॲट्रिब्यूट्स दिल्यानंतर याचा जो इफेक्ट आहे तो चेंज होईल. तर आपण याला ॲट्रिब्यूट्स देऊ.
आणि व्हॉट इज मीन बाय ॲट्रिब्यूट्स मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे की हा काय करतो, टॅग्सचे डिफॉल्ट जो इफेक्ट आहे तो डिफॉल्ट इफेक्ट आपण चेंज करू शकतो. जसं स्टडी ऑफ टॅग्स या लेक्चर नंबर 2मध्ये मी तुम्हाला ऑलरेडी ॲट्रिब्यूट्स म्हणजे काय, टॅग्स म्हणजे काय हे सगळं समजून सांगितलं आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइडसुद्धा केली आहे. गो इन डिस्क्रिप्शन, चेक आउट दॅट लिंक. तुम्हाला तो व्हॉट इज मीन बाय ॲट्रिब्यूट, व्हॉट इज मीन बाय टॅग्स वगैरे सगळं काही कळून येईल. ओके. त्याचसोबत मी तुमच्या सिलेबसमधला डेटा स्ट्रक्चर आणि ऑपरेटिंग सिस्टमचा सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तर ते पण तुम्ही एकदा चेकआउट करू शकता. आता आपण HTMLची सिरीज सुरू केलेली आहे आणि त्यानंतर आपण पार्ट 2ची सुद्धा सिरीज सुरू करणार आहे. सो प्लीज सबस्क्राईब अवर चॅनल. ओके. अगेन आपण आपल्या सब्जेक्टवर बोलू. फॉन्टमध्ये काय आहे, CS अकॅडमी फॉर 12th स्टुडंट आपण लिहिलेलं आहे, तर याच्यामध्ये आपल्याला ॲट्रिब्यूट देणं गरजेचं आहे. तर आपण याला सुरुवातीला या फॉन्टमध्ये कलर देऊ. कलर, दिस वन इज अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट ॲट्रिब्यूट ऑफ फॉन्ट. मग तुम्हाला सांगितलं होतं की कलर ॲट्रिब्यूटला एक स्पेशल व्हॅल्यू असते. व्हॅल्यू ॲट्रिब्यूटला आपल्याला द्यावं लागते, ॲट्रिब्यूट आणि ॲट्रिब्यूटची व्हॅल्यू. तर या ठिकाणी आपण कलर देऊ ग्रीन. ओके. ग्रीन कलर आपण दिलेला आहे. तर आपल्याला हे जे CS अकॅडमी आहे, इथे या ठिकाणी जो CS अकॅडमी आपण लिहिलेला आहे तर आपल्याला ग्रीन कलरमध्ये दिसेल. बरोबर. कंट्रोल सेव्ह, ब्राउझर. बघा, CS अकॅडमी फॉर 12th स्टुडंट आपल्याला ग्रीन कलरमध्ये दिसत आहे. बरोबर. मग आपल्याला ते सेंटरमध्ये आणायचं आहे, तर त्याच्यासाठी एक नवीन टॅग आहे. असे तुम्ही जोपर्यंत प्रॅक्टिस करणार नाही तोपर्यंत तुम्हाला समजणार नाही की आपल्याला कोणतं टॅग यूज करायचं आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही जसे जसे प्रॅक्टिस करत जाल तसं तसं तुम्हाला बरोबर कोणता टॅग कोणत्या वेळेस आणि कुठे वापरायचा हे बरोबर कळेल. तर आपण या CS अकॅडमी फॉर 12th स्टुडंटला थोडं सेंटरमध्ये आणू. तर याला आपल्याला काय करावं लागेल, या H1 टॅगच्या तिथे एक नवीन टॅग मी तुम्हाला आज शिकवणार आहे, तो म्हणजे सेंटर टॅग. ओके. सेंटर टॅग आहे की ज्याला स्टार्टिंग टॅग आणि एंडिंग टॅग दोन्ही पण आहे. याला आपण इथे आणू. म्हणजे आता या फॉन्टला कुठे दिसेल, आपल्याला सेंटरमध्ये दिसेल. कंट्रोल सेव्ह. बघा आला. CS अकॅडमी फॉर 12th स्टुडंट सेंटरमध्ये आला. फॉन्टमध्ये आपण कलर ॲट्रिब्यूट दिलेला असल्यामुळे तो कलर आपल्याला ग्रीन कलर दिसून राहिला. थोडी जर आपल्याला साईज वाढवायची आहे त्याची, तर या फॉन्टमध्ये दुसरा ॲट्रिब्यूट आहे साईज. साईज. ओके. याला आपण साईजसुद्धा देऊ शकतो आपल्या मनाने. आपल्या मनाने आपण एखाद्या टेक्स्टची साईज डिसाईड करू शकतो युजिंग दिस फॉन्ट अँड साईज ॲट्रिब्यूट. जर आपण याला दिली 40 पिक्सेल साईज दिली, ओके, तर आपल्याला हा दिसेल. बघा एवढा मोठा दिसेल CS अकॅडमी. बरोबर. म्हणजे हे असं तुम्हाला कोणत्याही टेक्स्टचा फॉन्ट, कोणत्याही टेक्स्टची साईज आपण चेंज करू शकतो. ओके. कळलं सगळ्यांना. तर आपल्यालासाठी आपण हे जे बघणार होतो हे इम्पॉर्टंट टॅग्स. नेक्स्ट वन इज यू टॅग. U tag. U tag is a simply underline tag. If we want to underline some text, we have to use this U tag. This one is a very very important tag. जसं आपल्याला एखाद्या IMP नोटला आपण जसं अंडरलाईन करून ठेवतो, तसं आपल्याला आपल्या वेबसाईटवर किंवा आपल्या वेब पेजेसवर जर आपल्याला कोणती गोष्ट हायलाईट करायची असली, अंडरलाईन करायची असली, तर आपल्याला काय करावं लागेल, U टॅग यूज करावा लागेल. आणि आपण तो कुठेही करू शकतो. आपण नेस्टिंग ऑफ टॅग्स सुद्धा शिकलेलो आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण नेस्टिंग ऑफ टॅग्स हाच आपला पॉईंट होता, त्याच्यामध्ये मी तुम्हाला लिस्टचं एक्झाम्पल एक्झिक्यूट करून दाखवलं. सो त्याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर आपण आता यूज करू यू टॅग. आता आपण यू टॅग इथेच यूज करू H1मध्ये. H1मध्ये याला जर आपण यू टॅग दिला तर पॅरेग्राफच्या खाली काय येईल, अंडरलाईन. पॅरेग्राफच्या खाली येईल अंडरलाईन. कंट्रोल सेव्ह, ब्राउझरमध्ये बघा आली पॅरेग्राफ टॅगच्या खाली अंडरलाईन. पॅरेग्राफ टॅगच्या खाली अंडरलाईन आलेली आहे. सो यू टॅग इज यूज फॉर अंडरलाइनिंग ऑफ टेक्स्ट. ओके. सो these are some tags, important tags. Thank you for watching this video. We will catch you in next video. Bye. Please subscribe our channel and hit the bell icon.